होतो मग असं घरात गेले खाऊ करून खाता त्या पाण्या गेले ते इथे गावाया त्याचं घरून कंपाळ येऊन असतो मी म्हणते राजकीय बायको राजकीय आमचं शेजारी तसंच दिसतोच माझीच बहीण ती शाली होय तर मला तुझ्यासारख्याच बोलू त्याचं शेत डोळे शेत नाक असा त्याच्यासारख्याच बुजायलं बरोबर एका दडू तरी तुका काढूचा एका दडूचा माझं कशी दोघा जाणार म्हातारे वळतात ना माझ्या मावल्या मागं कसा वळागतं तुझा बडे कधी इलट नाही तर कसा मागा वळागतं काय नाही कधी आजच दिलं आजच दिलंय अरे पण माता सांगे माता घरात कोणाला वाचलं तरी तेवढा जाणार घरात काढले म्हणजे म्हातार वयाचा कोणत्या वयाचा कोणता यायचा माझं काय वय तुका लय वाटता माझं वय तसं नाही असा समांतर ना हे पुढचे त्यात तुझे म्हातारा वाटतंय समांतर तसा म्हातारा असं बवळा माझा वय कसला आता मला लय वर्ष झाली मला सगळी वर्ष जर माझ्या वयाची बोललीस ना तर वय मागं वर्षा 61 62 67 इतकीच वर्षाची केवळ नाही काय पाणी म्हणतो ती किती नसते तरी ती घराकडे खाऊन नाही खाऊन घेऊया आणि पाण्याशिवाय खातलंय काय करतो हो आता कोणतरी गावला ना का मला पान खायला जरा वाटतंय ती लागते सकाळपासून पाण्या माझ्याकडे भरपूर होती पण दुपारीच नाही काय दुपारी पान खातलं हो मला सकाळी नाही होती आता असा आता हो काही सुखी बाई हाडले हो शेजारी तो जावई गेलो ना त्याचे दोन माझ्या भावान जरी काम सुपारी नाही झाल्या तरी माका वया नको धान जरा टाकायचं समाज माझ्या नशिबात नाही गो मी म्हणते कुत्र्याची या गाडी दोन माझ्या लग्नात 2 महिने नाही झाले माझं मोहन येतो वाईट झालं गे बाई वाईट झालं बंद होता नाही गे बाई माझं होऊन वाईट असं राडा घ्यायचं आमच्या वाड्यात कोण आहे मराठी घ्या पहिला पुढे नाही दिला तरी आपण प्रयत्न करूय करतो काय नव्हतं रात्री बरोबर माल होईल होती म्हातारे तू काय चौकशी करू नाही चौकशी करू नाही म्हणा आता समुद्राच्या काठापासून घाटाच्या माथ्यामध्ये देव देवलाय नाही समाज
सांगले ना मग त्या दिवसाचं देव मला सांगतो तुका निर्वशक्ती न म्हणा अगदी निर्वशक्ती होय गे बाई होय यो मेरो निर्वशीला पाठी लागलो ना तळपण सोडणार नाही म्हणा पण तसाच मला झाला ना तसाच झाला मात्र मग काय काय केलं गावकर लोकांनी सांगण्याने जितकी व्यवस्थित केलंय समजलं ना मग माझ्या पोरासारखे पोर मला तुका सांगतोय या व्यवस्थेसाठी आतापर्यंत घरातले सगळे सडवलंय गो पोरा झोपे किस्पटाचं गुण नाही आणि आता घरात काय नाही गो फक्त 2 कोंबडी एकटा लागा काय 2 कोंबडी यात्रा घरात जातात हा आता रे ह्या गावात कुठे मग मला कोण सांगायला लागली मधू गावकार मला कोणतरी असं त्याच्याकडे जाऊ काम करा मला त्यांना शोधित ओगे बाय तुझी मधू गावकरांकडे येत्या आता मला पुन्हा काय पडली मग कशी मी मधूचीच बाय होय तर माली मधूची बायको तू हो शिरा तुझ्या तोंडाला होते सांगतेला आता रे सकाळी माझ्या शिरा घालतोय मला माका तसं म्हणायचं ना काय शिरा गोड असताना शिरा तुझ्या तोंडात पडू असं म्हणत आता बस आता रे काय तुला सांगतो तू आमच्याकडे त्याचं काम झाला मनात समान काय सांगू हे कसली कामं केली आम्ही ते तुका मनात सांगतोय त्याका पोरा जाण्यावर त्याका पोरा झाली पण लगीन जुळून दिला आणि एखाद्या भावांचं पाहिजे सोडल्या तर आम्ही त्याका पोचवला मोहन बाईले सोडलेले होय तर मोह मिळलेले नाही ना आणि म्हातारे तुका काय वाटलं एकटेच करतो काम करती भाव करता होय तर काय करतो काय करतं माझ्या सासऱ्याचा वारा असा देईचा सकाळी तुला लागत 3 तास परत तुझतच असता मला बघू आम्ही दोघा जण बहिणी झालो बहिणी ते कसे सांगतो माझ्या देईचा वारा आम्हाला तुझ्या देईचा वारा हा माझ्या निराकार पुस्तक सकाळी पुस्तक लागला काय द्या नको आता आमच्याकडे इले मा मला मुलगी तुझे नाका माका तिघे गावले हो माका मागले माझा एकही चल नसते मी म्हटलं मुलं गाव करा सोडू जातं मला खर्चात तुका पैसे देऊ मला सांगले भरत नाही सर्ग त्यांनी 100 रुपये माका दिले नाही तेव्हा त्यांनी 2 हाताने दिले नाही 4 हातात देऊन त्यांचा बरा करते त्यांच्या म्हणा माझा बरा अरे आज 2 तरी Yo,